चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। नमस्कार, मी दीपाली माशेलकर। रुचकर मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते। आज मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीचं फोडणीचं वरण दाखवणार आहे। तर चला मग आपण सुरुवात करूया। ही डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेऊया। ही डाळ तुरीची नाहीये, त्याच्यात अर्धी तुरीची डाळ आणि अर्धी मुगाची डाळ मी घातलेली आहे, कारण तुरीची डाळ पचायला खूप जड असते। तर आपण हे कुकरमध्ये घालूया आणि ह्याच्यात मी अर्धा टीस्पून हळद घालते। आता आपण झाकण लावून 3 शिट्या काढूया। गॅस चालू करते। तीन शिट्या झालेल्याच आहेत। आता आपण उघडून बघूया। डाळ आपली शिजलेलीच आहे। तर आपण आता पुढच्या कृतीकडे वळूया। कढई घेतलेली आहे मी, गॅस चालू करते। 2 टेबलस्पून तेल घेते मी। तेल तापलेलंच आहे आपलं। पहिल्यांदा आपण ह्याच्यात मोहरी घालूया 1 चमचा। मोहरी तडतडली की आपण 1 चमचा जिरं घालूया। गॅस जरा बारीक करते मी। कढीपत्ता घालते। लसणाच्या पाकळ्या 4-5 ठेचून घालते। ह्या 2 हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून टाकते। आता ही फोडणी लालसर झालेली आहे। तर आता ह्याच्यात टाकूया एक मीडियम छोटा कांदा। आता एक छोटा टोमॅटो बारीक चिरलेला तो मी घालते। ही छोटी वाटी किसलेला गाजर घेतलाय मी, तो मी टाकते। आणि छोटी वाटी लाल भोपळा किसलेला घेतलाय, ते पण टाकूया आपण। आता 1 वाटी पाणी घालून आपण बारीक गॅसवर हे शिजवून घेऊया। गॅस मी एकदम बारीक ठेवलाय, तर ह्याच्यावर झाकण ठेवून आपण हे एकदम नरम शिजवून घेऊया। हे शिजले का बघूया आपण आता। हे शिजलेलंच आहे, पण तरी पण आपण चमच्याने जरा क्रश करून घेऊया। आता आपण ह्याच्यात ही शिजवलेली डाळ घालू, सगळं एकजीव करून घेऊया। आणि जेवढी आपल्याला पातळ हवी असेल ना तेवढं आपण पाणी घालू। आता आपण मीठ घालूया। अर्धा टीस्पून मी हिंग घेतलाय, तो घालूया। आणि ही थोडीशी कोथिंबीर। आता 1 उकळी आली ना की आपलं फोडणीचं वरण तयार आहे। फोडणीचं वरण आपलं तयार झालेलंच आहे। एकदम छान स्मेल सुटलाय। तर आपण आता गॅस बंद करूया। आता हे फोडणीचं वरण तुम्ही घरी ट्राय करा आणि कमेंट्स मध्ये मला सांगायला विसरू नका। अशा छान छान रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला तुम्ही सबस्क्राइब करा।